नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आज मी तुम्हाला चमचमीत असा हा चुरण मसाला किंवा सुरण मसाला कसा बनवायचा ते दाखवणार आहे। कुठल्याही नॉनव्हेज डिशपेक्षा ही सुरेख अशी ही डिश लागते किंवा चिकन किंवा मटण याच्यापेक्षाही सुरेख अशी ही व्हेजमधली डिश आहे। तर रेसिपी मी नीट तुम्हाला समजावून सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा। तर हा सुरण आहे, हा पाव किलो सुरण आहे। मार्केटमध्ये भाजीवाल्यांकडे अगदी आरामात मिळतो। तर त्याचे बाहेरचे जे सगळं साल आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे। सुरीच्या साहाय्याने अगदी आरामात हे निघतं। तर सुरीने बघा हा चुरण आहे तो मी साफ करून घेतलेला आहे। हे बघा, खूप औषधी अशी ही भाजी आहे आणि त्याचे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत। खाताना एकदम नॉनव्हेजसारखी टेस्ट या चुरणाची लागते। आता मी फोडणी करून घेते आहे। तर इथं मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे। तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये मी या 7-8 लसणाच्या पाकळ्या आहेत त्या ठेचून घातलेल्या आहेत। लसूण आवर्जून घाला, त्यानेच याला टेस्ट खूप छान येते आणि हिंग पण। तिथं एक पाव चमचा मी इथं हिंग वापरलेला आहे। लसूण आणि हिंगामुळे या भाजीची टेस्ट आहे ती खूप छान येते। तर तेलामध्ये मी लसूण परतवून घेतला, लसूणचा थोडा वास येईपर्यंत थोडं परतवून घ्यायचं आणि नंतर मग याच्यामध्ये मी एक कांदा आहे तो बारीक चिरून घातलेला आहे आणि कांदा छान परतवून घ्यायचा। कांदा परतवून झाल्यानंतर एक टोमॅटो आहे तो बारीक चिरून घातलेला आहे, तो पण छान परतवून घ्यायचा। कांदा टोमॅटो छान अगदी परतवून झाल्यानंतर मी याच्यामध्ये 1 चमचा ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे ती घातलेली आहे। खूप सुरेख लाल रंग येईल यामुळे। आणि नंतर हा जो चुरण आहे तो घातलेला आहे। चुरणचे पीस करून झाल्यानंतर तो पाण्यामध्येच ठेवायचा आणि कधीकधी चुरणाला थोडीशी खाज असते, त्याच्यामुळे हाताला थोडं तेल लावूनच चुरण साफ करायचा। एक खोबरेल तेल हाताला लावायचं आणि नंतरच चुरण साफ करायला घ्यायचं। आता याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घातलेली आहे आणि हा 1.5 चमचा आहे तो माझा घरगुती मसाला वापरलेला आहे। तुम्ही तुमचा कुठलाही घरगुती मसाला वापरू शकता किंवा लाल मिरची पावडर आणि गरम मसाला असं कॉम्बिनेशनसुद्धा वापरू शकता। तुमच्या आवडीप्रमाणे तिखट इथं घालायचं आहे। एक थोडासा मी इथं गरम मसाला इथं वापरलेला आहे आणि चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ घालायचं आहे। हे सगळं घालताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि याच्यामध्ये मी ह्या 2 कोकमाच्या पाकळ्या आहेत त्या घातलेल्या आहेत। तर चुरणाला थोडीशी खाज असते, त्याच्यामुळे ह्या 2 पाकळ्या आहेत त्या कोकमाच्या घालायच्या। अगदी नसेल तर मग थोडासा लिंबाचा रस वापरला तरी चालेल। आणि आता हे सगळं छान असं एकत्र करून घ्यायचं। हे बघा, आणि नंतर याच्यामध्ये पाणी घालायचं। चुरणाच्या लेवलपर्यंत याच्यामध्ये पाणी घालायचं आणि गॅसची फ्लेम मोठी करायची पाणी घातल्यानंतर आणि पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आणि नंतर गॅसची फ्लेम स्लो करून याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हा चुरण आहे तो शिजवून घ्यायचा आहे। ह्या सगळी स्टेप तुम्ही कुकरमध्ये पण करू शकता, कुकरमध्ये पण हा चुरण शिजवून घेऊ शकता। 1-2 शिट्ट्यामध्ये खूप छान अगदी चुरण हा शिजून येतो। तर याच्यावर झाकण ठेवून मी आता हा चुरण जो आहे तो मंद गॅस फ्लेमवर शिजवत ठेवलेला आहे। तर हे आहे मालवणी वाटण। तर याचा मी व्हिडिओ अगोदरच बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला वरती आय बटनमध्ये देईल। त्याच्यामध्ये मी आलं, लसूण आणि कांदा तेलामध्ये परतवून त्याच्यामध्ये ओलं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि छान असं व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे। तर हे वाटण मी मिक्सरमध्ये घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे आणि याचं एक जाडसर वाटण करून घेतलेलं आहे। हे बघा, बऱ्यापैकी जाडसर असं याचं वाटण करून घ्यायचं आणि हे बघा आता चुरण छानपैकी शिजलेलं आहे। एक 15 ते 20 मिनिटं लागली मला। हे बघा, चुरण चांगला शिजवून घ्यायचा। मस्त अगदी असा चुरण शिजलेला आहे आणि नंतर मग मी याच्यामध्ये आपण हे जाडसर करून घेतलेलं खोबऱ्याचं जे वाटण आहे किंवा मालवणी जे वाटण आहे तर ते मी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि थोडं पाणी घातलेलं आहे आणि सगळं आता हे छान अगदी एकत्र करून घेतलेलं आहे।
आणि याला एक उकळी येऊ दिलेली आहे आणि गॅस याच्यावर झाकण ठेवून 1-2 मिनटासाठी मी हे शिजवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता खूप सुरेख अशी ही चुरणाची मसाल्याची भाजी तयार झालेली आहे. कुठल्याही चिकन मटनला पाटी काढेल इतकी सुरेख ही भाजी तयार होते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. थँक्यू.